आता आपण लिंग्या घाटाकडे चाललोय आणि त्यासाठी खडकवासल्यापासून म्हणजे खडकवासला नाही, आपण खडकवासल्याच्या अलीकडचा रस्ता आहे, लवासाकडे यायचा जो रस्ता आहे त्या रस्त्यानं म्हणजे एनडीएपासून सरळ जो रस्ता आहे त्या रस्त्यानं आपण आता जवळपास 33 किलोमीटर आलोय. जे मुठा गाव आहे त्या गावात आलोय आणि तिथून पुढं आता लवासा बाजून आपण पुढं लिंग्या घाटाला आज जाणार आहे. या बाजूला मागं आता मुठा गाव आहे आणि आपण आता इकडं पुढं दामणोला जाणार आहे, जे लिंग्या घाटाच्या जवळचं गाव आहे. तर इथं लवासामधूनच आपल्याला जावं लागतं आणि इथं पर गाडी 200 रुपये, म्हणजे 2 व्हीलरला 200, 4 व्हीलरचं जास्त असेल. आणि ही लवासाची ती कमान, याच्यामधून आपण आता पुढे जाणार. वेलकम टू लवासा. चल हाय, वेलकम टू लवासा. आपण आता लवासा सिटीमध्ये एंट्री केली आहे आणि आपल्याला इथून पुढं जायचं, म्हणजे हे गाव कोणतं आहे, दामण. तर इथं लवासामध्ये असं लिहिलंय, शॉर्ट टर्म रेंटिंग ऑफ अपार्टमेंट और विला इज प्रोहिबिटेड, म्हणजे शॉर्ट टर्मसाठी रेंटवर नाही मिळत तिथं. आणि असं तऱ्हेने आपण लवासा सिटीमध्ये एंट्री केली आहे आणि इथून पुढं आपण दामणहोळ या गावाकडे चाललो आहे. लवासा सिटीतला हा लिंक रोड आहे, म्हणजे पूल आहे. या साईडला पण पाणी आणि या बाजूला पाणी, आणि ही जी बाजू आहे ही पूर्ण आपण लवासा सिटी पाहू शकतो. इथं काय मस्त घरं बांधलेले आहेत. दिस इज द प्लॅन सिटी ऑफ इंडिया. लोक इथं येऊन बराच वेळ घालवतात, पण आपण नाही घालवतात. आपण लिंग्या घाटला चाललोय आणि पूर्वतयारी काहीच न केल्यामुळं गाईड घेऊन चाललोय सोबत एक. रविवारची गर्दी बरीचशीच आहे आज आणि हा तो गाईड आहे. तर इथं 2 रस्ते येतात, एक इकडं आणि एक इकडं. तर असू दे, चल. चालू आहे नाही, हो चक्क चालू आहे. आता आपण आहोत, कुठं आहे आपण? दामणहोळ लिंग्या घाट वॉटरफॉल. तनु स्पीड. तर तुम्हाला इथे यायचं असेल, तुम्हाला मोठ्यानं जर आवाजात दम पाहिजे. चल, तर तुम्ही गाईड घ्यायचं नसेल तर तुम्ही लॉयर असावं लागेल. काय करावं लागेल? लॉयर असावं लागेल सुरुवातीला. तिथं मागं ओढा होता एक, तो क्रॉस करून थोडीशी चढाई आहे वर. त्या ओढ्याचा व्हिडिओ पक्का. शुभम काय म्हणतोस? हा खालचा असा व्ह्यू आहे. कुठे गेली म्हणला चप्पल? वॉटरफॉल जवळ का? डोळ्यावर पाणी लागतं गेल्यावर जास्त डोळे लागत. अर्ध्यापासून आपण ते पाणी किती वर येतं. खाली पण जातात का लोक? जातात, पण ते पाणी लागतं जाणार. नेटिव्ह ट्री स्टार्ट करून अर्ध्यापर्यंत गावामध्ये झालं. नाही, आपल्याला काय रिस्क नाही घ्यायची. बसायचं तेव्हा लांबच राहायचं.
कधी काय होईल सांगता येत नसते, कधी फ्लो होईल. आता मगापासला पाऊस होता बाहेर, अचानक पाणी किती लाल लाल पाणी झालं. तेच की पाणी किती वाढलं. लगेच फरक कळतो. पांढरा असेल तर नॉर्मल, आणि लगेच पाणी कधी पडून कुठं सांगता येईल. खाली आहे का इथे? समोर वॉटरफॉल आहे, लिंग्या वॉटरफॉल. पाऊस थोडा थांबलाय, या साईडला पाणी वाहतंय आणि हे जे वरच्या बाजूला आहे तिथं पाणी काहीच नाही. हे पाणी असं झिरपून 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 पूर्ण खालून निघते. आणि ज्यावेळेस आम्ही येत होतो त्यावेळेस पूर्ण कंटिन्यू पाणी होतं आणि पूर्ण कंटिन्यू पाणी होतं. पण आत्ता इथं पाणी नाही आहे. इथं म्हणजे इथं आपण बघू शकतोय की पाणी किती प्रमाणात येतं इथं. असं म्हणजे पूर्ण झिरपून पाणी एवढं येते फ्लो. आपण आवाज ऐकू शकतो. निसर्गाची किमया म्हणजे एवढं झिरपल असं वाटलं नव्हतं. चल कशाला आलंय नेटवर्क? बघा कपल इथं बसलंय. तर इथं थोडासा फ्लो जास्त आहे, म्हणजे ओढा टाईप आहे. मगा जास्त होतं पाऊस होता तर आता कमी आलं. तरी गर्दी वाढत चालली. लिंग्या घाटाला गर्दी भरपूर आहे त्या मानानं, म्हणजे इव्हेंट पण आहेत आणि इंडिव्हिज्युअल पण आलेले आहेत बरेचसे. मगा जाताना पूर्ण पाऊस होता म्हणजे, आणि आत्ता उघडलंय म्हणजे पाऊस उघडलाय आणि आता जस्ट थोडंफार ऊन सुद्धा पडलंय. शिशा
तर संडेमुळे पब्लिक भरपूर आहे आणि इथं आपण गाड्या पाहू शकतोय. म्हणजे मुळे आपलं सॉरी लिंग्या घाट फेमस आहे. शाळा आहे या बाजूला रस्ता. आता आपण लिंग्या वॉटरफॉल करून माघारी चाललोय आणि ही समोर लावासा सिटी परत एकदा. आणि हे सकाळी व्हिडिओ नव्हता काढला तर हे जे इकडं बॅक वॉटर आहे. जो लिंग्या वॉटरफॉल आहे तो जवळपास 70 किलोमीटर अंतरावर आहे. आणि आता आपण माघारी येऊन म्हणजे 10 किलोमीटर आलोय. 70 ते 72 आहे. आता 81 किलोमीटर होत आले. तर इथपर्यंत व्हिडिओ बघितला असेल तर लाईक शेअर अँड सबस्क्राईब.